Hello, friends. Today we learn about the story of the farmer and his sons. मित्रांनो, आपण आज एक शेतकरी आणि त्यांची मुले आपण त्यांच्याबाबत एक स्टोरी पाहणार आहेत. अ फार्मर हॅड 3 सन्स. एका शेतकऱ्याला 3 मुले होते. दे वेर स्ट्रॉंग अँड हार्डवर्किंग. ते कणखर आणि मेहनती होते. बट दे ऑलवेज क्वारल विथ वन अनदर. मात्र त्यांचे नेहमी एकमेकांशी भांडण होत असे. समटाइम दे इवन फॉट. कधीकधी त्यांच्यात मारामारी सुद्धा झाली. The farmer want his son to stop quarreling and fighting. शेतकऱ्याची इच्छा होती की त्यांच्या मुलांनी भांडणे थांबवावी. The farmer want them to live in peace. त्यांची इच्छा होती की त्यांनी शांततेत जगावं. प्लेन वर्ड ऑफ ॲडवाइस और स्कॉल्डिंग did not have much effect on these 3 young sons. सल्ले किंवा टोमणे या साध्या शब्दात या तिघी मुलावर फारसा परिणाम झाला नाहीत. The farmer always thought what to do keep his sons united. आपल्या मुलांनी एकजूट ठेवण्यासाठी काय करावे असा विचार शेतकऱ्याने नेहमी केला. One day the farmer found an answer to the problem. एके दिवशी त्यांना समस्येचे उत्तर सापडले. So the farmer called all his sons together. म्हणून त्याने आपल्या सर्व मुलांना एकत्र बोलवले. He showed them a bundle of sticks. त्याने त्यांना काठ्यांचा एक गठ्ठा दाखवला. And said, I want to any of you to break these sticks without separating them from the bundle. तो म्हणाला, तुम्हांपैकी कोणीही या काठ्या बंडलापासून वेगळ्या न करता तोडल्या पाहिजेत. Each of these 3 sons try one by one. They use their full strength and skill. 3 पुत्रांपैकी प्रत्येकाने एक एक करून प्रयत्न केले. त्यांनी आपली पूर्ण ताकद, कौशल्य वापरले. But none of them could break the stick. मात्र त्यापैकी एकालाही काठी फोडता आली नाहीत. Then the farmer separated
the stick and give each of them just a single stick to break. मग त्या शेतकऱ्याने काठ्या वेगळ्या केल्या आणि प्रत्येकाला एक एक काठी फोडायला दिली. They break the stick easily. त्यांनी काठ्या सहज फोडल्या. The farmer said, a single stick by itself is weak. It is strong as long as it is tied up in bundle. तो शेतकरी म्हणाला, एक एक काठी स्वतः कमकुवत आहे. जोपर्यंत बंडलमध्ये बांधलेले असते तोपर्यंत मजबूत असते. Likewise, you will be strong if you are united. त्याचप्रमाणे तुम्ही एकजूट असाल जर तुम्ही बलवान व्हाल. You will be weak if you are divided. तुमची विभागणी झाली तर तुम्ही कमकुवत व्हाल. Moral of the story: if you are united, then you will be strong. तुम्ही एकत्र राहिले तर तुम्ही स्ट्रॉंग आहे. इफ यू आर डिवायडेड देन यू विल बी वीक. तुम्ही जर विभागले गेले तर तुम्ही कमकुवत व्हाल. मित्रांनो, आजच्या युगामध्ये एकत्र कुटुंब कमी होत चाललं आहेत. फॅमिली डिवायडेड होत चालली आहेत, वेगळी होत चालली आहेत. जो स्वतंत्र संसार थाटत आहेत. कधीही एकत्र कुटुंब राहिलं तर त्या कुटुंबाकडे कोणाचेही डोळे काढून पाहायची हिंमत होत नाही. म्हणून प्रत्येक कुटुंबाने एकत्र राहिले पाहिजे. आय होप ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल. थँक्यू.